त्याला ठेवून ये घरी. दाखव इकडे, तोंड दाखव त्याचा. मारतो बाबा. जिजूचा नवीन मांजरू. काय नाव ठेवला रे त्याचा? मांजरू का बोका काय माहिती. चल सोड इथं, तिकडे पुढे सोड आमच्या घराजवळ. मित्रांनो बघू शकता आमचा घर तुटला आहे तिकडे. भरणी टाकतात, मी इकडून पळतोय. हिला पेंडा टाकायचा आहे म्हणून आलो इथे. टाकू मग तळशील वर काढ लवकर लवकर, टाइम नाही आपल्याकडे. नको अजून एक काढ. ए नको ना बदल. ए दोन नको, एक वाला काढ पुढचा तिथला. हा हा बस. हा ब इथं आला. पंडे ह्यांची उडव दोघं थंडी. हा बघ हे दोघं जण. मला मारा येत ये जाऊन गो सगळे सिंगी. अरे तासात एकच देस. अरे काय करू नको, नाही तर उड्या मारेल. तर पुढे टाक लगेच. तिथे टाक ना, देख पुढे पाहून दे. इथे रक्त निघतोय पुरा टाकू सगळा. हा तो टाकून दे. नका लागलेत फक्त ना. काय माहित, त्याला आता तिकडे ठेव. त्याला तिथे ठेव, त्याच्यावर ठेव. हा तसा आडवा ठेव. काय करताय? हा बनायचा आमचं काय मिळालं वाचताय तो. पंडे येतो. अरे हा झालाय काय तिला? नाही नाही नाही, मी जातोय. संध्याकाळी बघू. राग आलाय काय तुला? टाटा. तर मित्रांनो आमच्या इकडचं आता तोंडात बघा तिथे एक पीच केलेली आहे. दिसत नाही ना सोम इथून? पीच नाही दिसत. काल खेळायला भेटला, काय व्हिडिओ काढायला भेटले आम्हाला. एवढेच चोंडे केलेले कापून झालेत. आणि आपल्याबरोबर कोण आहे व्हिडिओ कराय? प्रत्येक. बाकी सर्व पोरं मुंबईला आहेत. हे दत्तन त्या आलेला हा एक, आणि एक अलू आहे. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोल्ड तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो गावावरून. तर मित्रांनो दत्त जयंतीला आलेलो गावाला. आज कितवा दिवस आहे रे माझा? चौथा ना रे? हो 4था दिवस आहे. मला काय दत्त जयंतीचे व्हिडिओ करायला भेटले नाही, फक्त एक कीर्तनाची व्हिडिओ केली ती तुम्ही बघितली असेल पहिले. तर आज म्हणजे आज रात्री जाणार आहे मी. आज शुक्रवार आहे आणि आज रात्री जाणार आहे. बघा त्यांनी काय भोमारा बघितलं. भोमाराच आहात ना रे? भोमारा. आणि ते वरती आमच्या इथे चिंचेचं झाड आहे. ते काय एवढे जास्त येत नाही, कधीतरी 2 वर्षांनी ते 1 वर्षांनी कधी असा आला तर 10-12 चिंचा झाल्या ते वरती. बाहेर आहे ते गावाच्या, आणि एक गावामध्ये होतं. ते गावामध्ये आहे त्याच्यावर काय येत नाही त्या गावात हा त्याच्या. अरे नाही येत, अतिशयच्या घराजवळ आहे त्याच्यावर नाही येत. तर इथे भोमारा आहेत. भोमारा काय बोलतात ते आम्हाला नाही माहिती. मी भोमारा पण बोलतो. तुम्ही सांगा बघितल्यावर काय बोलतात तुमच्या इकडे. तर ते आहेत. हा बघा मांजराला पण या कातलावर आणतात. तो मांजरू पाठीकडूनच आला. तर ते आणण्यासाठी आलो आहे आज इकडे. बोला तुम्हाला पण व्हिडिओ करून दाखवतो, कारण का काहीच व्हिडिओ केलेले नाहीत त्याच्यामुळे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. हा प्रतीक, तो सोम, हे सगळे माहितीच आहेत. नवीन कोण नाही, फक्त मांजरूच नवीन आहे. कातल पण नवीन नाही आहे, जुनाच आहे कातल. हो तुमचीच आहे. आम्ही कुठे बोला आमची आहे? सांगतोय हो आमची तुम्ही. अरे पण ह्याला कशाला आणलीस? तो पनवती आहे एक. तर आता
पण कशी खाताची अरे कशी खातात म्हणजे अरे खातात कशी बोरा कशी खातस अरे बोरांसारखं असतात मग मस्त लागतं. अरे काढा पहिले नंतर खायला. हे जिग्नेश तूच काढून द्यायला काटले असतात त्या भोमारीला. अरे हे मांजराला बघ. तू ये ना. तर मित्रांनो हे बघा कशा प्रकारे असतो. सर्दी पण जाम झाली आहे. हे काली पण होतात. कालीवाली चांगली लागतात ते. गोड लागतात. गोड लागतात मग. सो माशी पकडून हे बघा अशा प्रकारे असतात. इथं थोडी कच्ची आहेत ते आधी पूर्ण आणि एक साईडून तयार झालीत. चालते. ए काली एकदम पिकतात ही बघ ही अशी. सगळी घ्या तुम्ही काली बिलीच नको घे. कालीच नको घे मेल्या. हो हो माहिती आहे. हा खायला सुरुवात केलीस तू. हे खाऊ का काढा मेल्याने. सोम खिशात ठेवा. चांगली लागतात. तर मित्रांनो इथं जर काट रोपले ना ते पण चांगले लागतात. असं हीच नाही चांगली लागत. वरबटा काढतो पूर्ण. सोम जा रे एकदा काट्यांमध्ये आतमध्ये. नको. या करवंदीच्या झाडापेक्षा पण काटे बेकार लागतात तिचे. पूर्ण पकडून ठेवतात सर्वच्या सर्व एकदम फांदी कर. हे बघ इकडे पण हे पिवळी पिवळी झाली पूर्ण. म्हणजे तू कशी काढतेस हाताने अजून कधी हाताने नाही बोलत हे पिवळीवालीच काढतेस का कालीवाली पण. जे भेटतात मी सगळी काढतोय. आंबट लागतात ना ते त्याच्यामध्ये सगळी घेतात. ए नाही जाणार तो. सोड त्याला फक्त सोड. नाही जात तो. तुझ्या पाठीकडून आलाय आपल्या म्हणजे आपल्या पाठीकडून. तू जाणारच नाही कुठं. यायचं गेलाचा गेला खोपीत तुमच्या राखण करील बसून. घातली तर परत घरात घालतो. नाही येय नाही जाणार. या या पिशवी आणलीच नाही. पिशव्यात भरून घ्या. ह्याच्यासाठी पिशवी आणायची का बोरा आहेत मोठी टपोरी. तर मित्रांनो जिग्नेशचा मांजरू पळालेला आहे. कुठे आहे ते झाली दिला आतमध्ये मरो. तो काय येणार नाही जिगू. जाऊ दे त्याला. कुठे जाते तो. आजीच काठी घालेल हे दाखव रे जास्त काढलीस तू. दाखव जरा कशी असतात ती. लोकांना दिसली पण पाहिजेत ना. भोमारा का घोमारा दोन्ही नाव टाकीन. तुम्ही फक्त सांगा नाव म्हणजे तुमच्या गावाकडे काय बोलतात ते. काय बरोबर ना रे. आम्ही भोमारा पण बोलता घोमारा पण बोलतो. आम्हाला काय जे येतं तोंडाशी ते बोलायचं. हे बघा एवढी काढली लगेच. अरे सर्दी हा एवढा खालती गेला बस एवढंच आहे अजून काय नाही. जर ठेव. इथं अजून पण आहेत कुठं. आहेत वरती. इथं नाही म्हणजे दुसरीकडे कुठे जागेत नाही दुसरं कुठेच नाही. तिथं उतानाच्या ओलात होती तिथं तोडलं मला वाटतं. गोटणीच्या साईडला आहेत. कोण जात आहे गवतातून. आणि पोरा तरी कोण आहेत. कावलाडीला जातात तिकडे पण आहेत. पोरा तरी आहेत काय. पोरं नको गवतातून जाणार कोण आहे. तू जाणार आहेस. खात कसली लागतं गवतातून चिकन खड. अरे पण जायला पोरा तर पाहिजे. ही 2 टकली आहेत फक्त गावात आता. हो यांना काय घेऊन जायचं ते गवतातून. त्यांना मोबाईल पाहिजे. फ्री फायर पबजी अरे, याची पण चालतात ना रे. आंबट मस्त लागतात. हा एवढा कुठे खालती गेला. आईच्या गावात तो गेला मग. अरे गेला कुठं दिसताय. थांब मीच जातो ना मित्रांनो. ह्याचा मांजरू गेला नाही तर हिच्या आयुष्याला पोचवील आणि ताईस पण. तर मित्रांनो हा बघा हे बघा कुठं आहे. ये म्हणो चल मानू. थांब जरा. तो चावट लक्ष्मी भोका. आयला झाडावर चढला तो बघा. तो झाडावर चढला तो बघ. अरे यार सूर्याची किरणे येतात डोळ्यावर. झाडावर झाडावर हा बघा वाघोबा चढलाय. या अरे तो अडकावलाय.
या या मेल्यावर साड्या आबा आला तर पकड पकड त्याला. हां चल. नाही ना काय मारणार तू, घे त्याला वरती. तिकडे कातला वर नाही. कुठं रे या जालीतून. मित्रांनो बघा इकडं आता ना एवढी जाली झाली आहे ना, म्हणजे गुरं बिरं पण कमी झालीत, सर्वच कमी झाली. त्याच्यामुळे बघा जाल्या, ते जाले बिले असे जास्त नसायच्या पहिले थोड्या. मला बाहेर पडताना वांदा येते तिथून. कुठं राहाव मी आला भोमाऱ्याच्या खालच्या साईडून. अरे सगळी आधी पाडला माझ्या हातातली. पाय ठेवला नाही त्यांनी. आता मी इकडून येतो रे मी. ए प्रतीक गेला असता त्याला ताईसने सोडला नसती घरात, झोडला नसती. ए मारून कर जाऊन तिथे वर बस तू. जा तिथे वर बस. तर मित्रांनो बघूया ह्यानी किती काढली. दिग्नेशचे. पाडला ना त्यांनी. आणि लवकरात लवकर आपल्या चिंच ओपन जायचं आहे. खालती काका तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो काठी कशा प्रकारे असतात. हे बघा हे छोटे छोटे दिसतात का नाही तुम्हाला काय माहिती नाही. हे बघा हे छोटे छोटे असतात तिचे काटे. करवंदीच्या झाडासारखे नसतात, मोठे एकदम छोटे असतात. पण जर लागले ना ते पकडून ठेवतात. हे बघा कशी पकडून ठेवलेली आहे मला पण इकडे टी शर्टला. सोम या फांदीला घे तिकडे. काय घेऊ माझ्या हाताला लागलंय. लागलंय असं कसं लागलंय. शुद्ध मराठी बोलतोय. कोकणात राहतोस ना रे, एवढी शुद्ध नको बोलू. आम्हाला पण येतं शुद्ध बोलताना. आम्ही गावाकडे भाषा असतं तीच बोलतो व्हिडिओमध्ये पण. काय करताव काय करताव. मसनात गेली काय? बसलीव काय. उठलीव काय, मसनात गेलीव काय. कुठे जाता मसनात माहिती आहे ना. तशी पकड. इकडची शाप कच्ची. मी एवढीच काढली. हा बघा दिसते का नाही मांजरू, जिगूचा मांजरू. ते दोघे जण खाली आहेत बघा. इकडे कुत्री असतील ना पकडतील. चला दोघे जण आहेत खाली. आम्ही चिंचव जातो तिथे. जास्त चिंचा नाही आहेत, 4-5 असतील. चिंचेचा बुंदा बघ कसा आहे ना, पहिल्यापासूनच असा आहे. हिच्यावर ना मला वाटतं मी 2दा-3दा चिंचा काढली असतील. 8वी 9वी होतो तेव्हा त्यावेळीला. दाखव कुठं आहेत ती. कुठे आहे. अरे इकडून यायचं ना, इथून पण जागा होती. चिंच कशी. तीच तर बघतोय मी पण. कुठे रे. ती बघ तिथं एकदम शेंड्यात. चढायला भेटल. हो भेटेल. जाऊ का तू जातेस. चढतो मी पण. व्हिडिओ जातो व्हिडिओ. नाही वरच घेऊन चढतो. हे दोन ते कुठे आहेत. दाखव रे किती आणलीस. बघूया आता सोमने किती आणला ना. कागदा बिगदा नको रे. सगळं पडल. आता होती हात कसे झाले माझे. कच्ची बिची जमवलेली आहेत. कच्ची आणि तयार पिकलेली नाही आहेत. कुठे हात पिकलेली बहुतेक कच्ची आहेत आणि तयारवाली. आंबट लागतात म्हणून घेतली. बोरा असते तर किती भेटली असते ना अशी. बोरानं गेलं असतं तर. बोर आहेत. झालीत कच्ची. कुठं तिकडे हा सापडात झालेत त्या बोरींवर कच्ची. हे बोंड नाही झाली का रे कुठं जिग्नेश. उद्या सस्ता गेला असता आपण. गेलो असतो तर मला पण माहिती आहे रे. संडेला पण एक शूट आहे ना. उद्या रात्री चाललेला तू. उद्या काय आज रात्री. आजची तिकीट आहे. मी उद्या संडेला एक शूट आहे म्हणून त्याच्यामुळे नाही तर गेलो नसतो.
त्याला चेपण बस एवढंच आहे अजून काहीच नाही. एवढीच भेटली. भाजी करा ह्याची संध्याकाळी घरात नाही म्हणून. हो मी एकटा असता तर केलं असतं मम्मी आहे मग काय करशील भाजी करून कशी काय करशील. कशी केली असती सोलली असती ते नाही काय. शी चला आता चिंच चढतो. तू गप बस खालून किती घे आणि हे घे. कुठेच बोलत लय पुढे आहे ती. चिंचलीला ह्या तिला वसाडे. दिसली काय दिसली तर नाही पण फान मोडली केव्हा दिसेल ना. कुठली फान दुसरी बोलतोय. नाही अरे एवढा हात पोचल काय. फान तोड मग ती. जेवढा पुढे जाण ना तेवढी ती फान पाठी जाते तिकडे खाली. थांब वर कोणतरी पाहिजे होता रे. ए गरकू बिरकू सारखे हाय काय. दिसली तिला हाय. हा तिला हाय. मेरी जान आयच्या का आवाज नोवर चूक बोलतो. वा रे तिला हात काय कुठे हात ते अजून मला दिसले नाही. ते बघ लटकताय तिकडं. कुठे रे दिली कुठे अरे बघ इकडच्या तिला दिसली काय. तर मित्रांनी बघा एक भेटली केवढीशी बघा आहे ती एवढ्याच चिंचसाठी. अरे इकडे दुसऱ्या साईडला आहे दुसरी फान आहे ना तिला एक आहे आणि अजून 3 होते ना. तीन एक कुठे गेली काय माहिती नाही. गलपाटली हाय हाय वाटते. काय कुठे आहे एक चिंच. अरे पुढच्या फांदीला अरे साईडच्या फांदीला तीच पण बॅचकडा आहे ना दुसरी फांदी. अरे ती तुटली ना तीच फांदी ती या साईडच्या फांदी कल्ला. तिला हाय हिची कॅच पकड खाऊ नको मला माहिती आहे केवढी आहे ती. तिला हाय. हा ह्याला बोलतात अनुभवाचे बोल. टाक काय टाक. ठीक आहे ही तुटली. हे बघा मित्रांनो दिसतंय का नाही. दिसतोय काय रे. नाही नाही काय नाही दिसत. जरा जरा हा दिसली. अजून कुठे आहेत. अजून नाही कुठं. तर मित्रांनो पाहू शकता झाड केवढं आहे आणि वर चिंचा मला वाटतं किती भेटल्या पाहिजे तुम्हाला असा अंदाज लावू शकता तुम्ही या एवढ्या झाडावर. तर पाहू शकता किती चिंचा भेटल्या आहे बघा. त्यातली एक पिकलेली आहे आणि 2 कच्च्या आहेत. आणि एवढ्या चिंचा मोठ्या आहेत ना मला वरतून आणता येत नव्हत्या खाली एवढ्या वजन. ह्या बघा हे काय म्हणून भोमारा जास्त भेटली. अजून होती पण ती बाकीची काढली नाही. हे दालिमधनं कोण काढणार एवढी. पण ह्या चिंचेच्या झाडांना मला
नको 3 चिंचा दिल्या फक्त आहे भागला किती येतो हे बघा मॅव. तर मित्रांनो आता व्हिडिओ आपल्याला संपवायचा वेळ आलेली आहे. चला जाऊया ना. मग काय करता काय मग चल. लागता बोलतोय तू कमी संपू. सरप्राईज कराय बोलवतोय तो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जिग्नेशच्या भाषा सरप्राईज करा. विघ्नेश तू काय बोलायचं तुला. सरप्राईज सरप्राईज करा सरप्राईज. सरप्राईज आणि माझ्याकडे सबस्क्राईब. ते काय बोलले ते तुम्ही समजून घ्या आता. सबस्क्राईब करा असतं त्यांनी सरप्राईज बोललं काय काय बोलले. आठवून सांगतोय आता तो जिग्नेश. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशात परत नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू आपण. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि घंटी वाजवायला विसरू नका. अरे यार घंटी पण विसरला. माझी चप्पल टाटा.